नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज एक माझ्या तारकर्ली गाव महान ही कविता ऐकूया। गेल्या 25-30 वर्षात जेव्हा कोकणात पर्यटन केंद्र वाढीस लागला तेव्हापासून तारकर्ली हे नाव सर्वतोमुखी झालेले आहे। प्रत्येक पर्यटक जो कोकणात येतो तो तारकर्लीला येतो। एक सिंधुदुर्ग किल्ला आणि दुसरं तारकर्ली त्याला पाहायचंच असतं। तसंच पर्यटनामुळे तारकर्ली आज नाव जगाच्या नकाशावर गेलेलं आहे। पण तारकर्लीचा समुद्रकिनारा हेच त्याला कारण आहे का? तसं तर तारकर्ली समुद्रकिनाऱ्याला भारतातील सर्वोत्तम समुद्रकिनाऱ्याचा सन्मान मिळालेला आहे। तारकर्ली पर्यटन केंद्राला आदरातिथ्यात प्रथम क्रमांक मिळालेला आहे। तसेच आणि 3 पुरस्कार इतर मिळालेले आहेत गेल्या 10 वर्षात। पण हे पर्यटन झाल्यामुळे तारकर्ली खूप प्रसिद्धी पावली ही तर गोष्ट खरीच, पण त्याआधी सुद्धा गेली अनेक दशकं तारकर्ली पंचक्रोशीत प्रसिद्धच आहे। त्याचे अनेक कारण आहेत। त्यातील प्रमुख कारण म्हणजे तारकर्ली गाव नाट्यवेडे आहे। गेली 65 वर्षाहून अधिक काळ आमच्या ग्रामदैवत महापुरुष मंदिरात रामनवमी उत्सव साजरा होतो। जे तारकर्लीचे तरुण हौशी आहेत त्यांची काही नाट्यमंडळ होती आहेत आणि तारकर्ली गावातील जे तरुण काही मुंबई ठाण्यात नोकरी धंद्यानिमित्त राहतात त्यांची काही मंडळं होती। तर ती मंडळं दरवर्षी रामनवमीला एक नाट्यप्रयोग सादर करायचे, सामाजिक असतील ऐतिहासिक असतील। पूर्वी अशा नाटकांची संख्या रामनवमीला 10 ते 12, 14 सुद्धा असायचे। आता थोडी नाटकं कमी झाली आहेत, पण अजूनही नाटकं होतातच। त्यातील काही संस्था खूप जुन्या आहेत, ध्रुवांकुर वगैरे। त्यापैकीच एक नाट्यझुंजार तारकर्ली, मला वाटतं उभ्या महाराष्ट्रात एकच मंडळ असे असेल जे नाटकाला वाहिलेलं आहे आणि त्याने आपला हिरक महोत्सव साजरा केलेला आहे। एका नामांकित संस्थेकडून नाट्यझुंजारला विशेष पुरस्कार मिळालेला आहे, काही बक्षिसे मिळालेली। बरं, ह्याच नाट्यझुंजारने तारकर्लीला सादर केलेली नाटकं काही सशुल्क मुंबई थिएटरला झालेली आहेत, तर काही नाट्यप्रयोग इतर गावातून त्याला मागणी आली आहे, विडा देऊन ती नेलेली आहेत तिथे पूजेच्या वगैरे निमित्त। यावरून तुम्हाला कल्पना आली असेल की तारकर्ली हे किती नाटकाची समज असलेलं गाव आहे आणि पहिल्यापासून हे नाटकासाठी खूप पंचक्रोशीत प्रसिद्धच आहे। तसेच अखिल तारकर्ली ग्रामविकास मंडळ मुंबई ही एक अशी संस्था आहे गावाच्या विकासासाठी झटणारी रजिस्टर संस्था की जी कोकणातील एकमेव संस्था असेल गेली 60-65 वर्ष काम करणारी। आणि अनेक कारणं आहेत। तारकर्ली गावी महापुरुष मंदिराशिवाय इतर जी 5-6 मंदिरं आहेत ते प्रत्येक मंदिरात त्या सणांना उत्सवांना तिथे खूप गर्दी होते, उत्सव साजरे केले जातात। अशी खूप वैशिष्ट्य सांगण्यासारखी आहेत, म्हणूनच तारकर्ली गाव महान आहे। आमचे जे ग्रामदैवत महापुरुष आहे मंदिर आहे ते कधीही बंद नसतं। तिथे देवळात माणसं बसलेली असली तरी कोणी माणूस अनोळखी जरी आला तर तो सहज जाऊन दर्शन घेऊ शकतो। तिथे त्याला कोण विचारत नाही कुठल्या गावातून आलं, कुठली जात आहे। असं खूप अनेक वैशिष्ट्य आहेत जी खूप कमी ठिकाणी बघायला मिळतील। बोलण्यासारखं खूप आहे। तसंच गेल्या 25 वर्षात मागी गणेशोत्सव सुरू केलेले आहे, 25-27 वर्ष झाली जवळजवळ आता। तर या मागे गणेशोत्सव उत्सवात सुद्धा राज्य पातळीवर नाट्यस्पर्धा होतात मित्रांनो, आणि तिथे अनेक प्रसिद्ध नाटकं किंवा नवीन नाटकं सुद्धा जी व्यावसायिक रंगभूमीवर आहेत ती सुद्धा होतात। तशीच ती रामनवमीला सुद्धा झालेली आहेत, होतात सुद्धा। आता आपण तारकर्ली गाव महान ही कविता तारकर्लीच्या जगप्रसिद्ध समुद्र किनाऱ्यावर ऐकूया। चला तर मग। तारकर्ली गाव महान, माझ्या गावाचे मोठेपण किती गाव त्याचे गुण, माझ्या गावाचे मोठेपण किती गाव त्याचे गुण, उगवतीला खाडी कर्लीची सिंधू सागर मावळतीस, नदी सागराचे जसे अपत्य खेळ त्याच्या वक्षावरी मुक्त, कीर्ती याची झाली दिगंत नालौकिक जगभरात।
ग्रामदैवत श्री महापुरुष जागृत, ग्रामदैवत श्री महापुरुष जागृत, तरी असती इतरही दैवत, सण उत्सवती पारंपरिक, आनंदाला येई भरत, खेळ कला भजनी भाविक, खेळ कला भजनी भाविक, नाट्यकर्मी दर्दी रसिक, परंपरा संस्कृतीचे पायिक, दर्यावरती शूर धाडशी रक्षक, निसर्गाने केली उधळण, निसर्गाने केली उधळण, सृष्टी सौंदर्याचे ही खाणं, पहावयाती थोरसानं, तारकर्ली गाव महान, तारकर्ली गाव महान. मित्रांनो, कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तो अवश्य करा. धन्यवाद.